महादेवाला बेल विष्णुदेवाला तुळस, महादेवाला बेल विष्णुदेवाला तुळस, रावांचं नाव घ्यायला कसला हो आळस. उखाणा दुसरा. मोगऱ्याच्या फुलांचा मस्त सुटलाय सुगंध, मोगऱ्याच्या फुलांचा मस्त सुटलाय सुगंध, रावांसोबत मला मिळाला जीवनाचा खरा आनंद. उखाणा तिसरा. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. उखाणा चौथा. चांदीच्या वाटीत ठेवली साखरेची खडी, चांदीच्या वाटीत ठेवली साखरेची खडी, रावांची आणि माझी छान जमलीये जोडी. उखाणा पाच. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या घरात. उखाणा सहा. सुशिक्षित घराण्यात जन्मले कुलवंत घराण्यात आले, सुशिक्षित घराण्यात जन्मले कुलवंत घराण्यात आले, रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. उखाणा सात. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा, त्यांच्यावर करीन मी प्रेमाचा सडा. उखाणा आठ. जेव्हा मी यांना पाहते चोरून विचार करते मुक होऊन, जेव्हा मी यांना पाहते चोरून विचार करते मुक होऊन, घडवले देवांनी रावांना जीव लावून. उखाणा नऊ. अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, आधी होते आई बाबांची तान्ही, आता झाले टिंबटिंब रावांची राणी. उखाणा दहा. सर्वांना नमस्कारासाठी जोडले हो हात, सर्वांना नमस्कारासाठी जोडले हो हात, टिंबटिंब रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. उखाणा अकरा. सौभाग्याचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, सौभाग्याचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, टिंबटिंब रावांचे नाव घेते मंगळगौरी पुढे. उखाणा बारा. छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, टिंबटिंब रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. उखाणा तेरा. राजहंसाच्या पिल्लास चारा हवा मोत्याचा, राजहंसाच्या पिल्लास चारा हवा मोत्याचा, टिंबटिंब रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. उखाणा चौदा. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची, चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची, टिंबटिंब रावांचं नाव ऐकायला गर्दी जमली पाहुण्यांची. उखाणा 15. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. उखाणा 16. अनेकांनी लिहिली काव्य गायली सौंदर्याची महती, अनेकांनी लिहिली काव्य गायली सौंदर्याची महती, काल होते मी युवती आज झाले टिंबटिंब रावांची सौभाग्यवती. उखाणा 17. भोळ्या शंकराला बेलाची आवड, भोळ्या शंकराला बेलाची आवड, टिंबटिंब रावांची पती म्हणून मी केली निवड. उखाणा 18. गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, टिंबटिंब रावांनी सुखी राहावे ही परमेश्वराला विनंती.